कणकवलीत एसटी व दुचाकीमध्ये सन 2003 मध्ये झालेल्या अपघात प्रकरणी मृतांच्या नातेवाईकांना भरपाईचे आदेश मोटार अपघातात न्यायाधिकरणाने दिले होते। सदरच्या आदेशाविरुद्ध राष्ट्रीय परिवहन महामंडळाने उच्च न्यायालयात केलेले अपील काढून टाकल्याने जिल्हा न्यायालयात 1,79,79,447 रुपये भरपाईपोटी ॲडव्होकेट उमेश सावंत यांच्या वतीने वसुली दरखास्त दाखल करण्यात आली। या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। पाहूयात। कणकवली बस स्थानकातील विभाग नियंत्रक कार्यालय आणि बसेसच्या जप्तीचे आदेश निघालेले आहेत आणि त्यानंतर जे अधिकारी येथे आलेले होते आणि त्यांनी इथे पाहणी केली। कणकवली एसटी व दुचाकीमध्ये सन 2003 मध्ये झालेल्या अपघात प्रकरणी मृतांच्या नातेवाईकांना भरपाईचे आदेश मोटार अपघात न्यायाधीशाने दिले होते। सदरच्या आदेशाविरुद्ध राज्य परिवहन मंडळाने उच्च न्यायालयात केलेले अपील काढून टाकल्याने जिल्हा न्यायालयाने 1,79,79,447 रुपये भरपाईची ॲडव्होकेट उमेश सावंत यांच्या वतीने वसूल दरखास्त दाखल करण्यात आली। यात मोटार अपघात न्यायाधीश तथा जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 श्रीमती V.S. देशमुख यांच्या आदेशानुसार दरखास्तदारासहित कणकवली न्यायालयात बेलीफ राज्य परिवहन मंडळाचे विभाग नियंत्रक कार्यालयात मालमत्ता जप्तीसाठी दाखल झाले। जंगल मालमत्ता, लाल रंगाच्या 2 एसटी बसेस, 2 वातानुकूलित शिवशाही बसेस, विभाग नियंत्रकाची खुर्ची, टेबल, एसटी आदी जप्तीचे आदेश देण्यात आले होते। त्यानुसार हे आदेश काल दिल्यानंतर येथे जप्तीसाठी अधिकारी देखील आले होते, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून पत्रव्यवहार करून काही ही आदेश आहे ती जप्तीची आहे ती मुदत मागण्यात आली आणि त्यानंतर त्याच नातेवाईकांनी काही मुदत दिलेली आहे, 12 जानेवारीपर्यंत मुदत दिलेली आहे। त्यामुळे तुर्तसा हे आदेश जो आहे कारवाई टळलेली आहे, पण 1 कोटीच्या पेक्षा जास्त नुकसान भरपाई त्यांच्या नातेवाईकांची मागणी आहे। त्यामुळे पहिलीच जिल्ह्यातली घटना आहे की ही जी नुकसान भरपाई देण्याचे आदेश हे न्यायालयाने दिले आहेत। त्यामुळे कुठेतरी खळबळजनक घटना ही सिंधुदुर्गातली आहे आणि याच एसटी आणि कार्यालयाचे जप्तीचे आदेश निघाल्यामुळे आता म्हणजे जप्तीचे आदेश निघाल्यामुळे कुठेतरी आता ह्या एसटी प्रशासन असेल किंवा न्यायालय आहे ते नेमकं काय भूमिका घेते हे देखील आता पाहावं लागणार आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।